अलीकडच्या टप्प्यावर 2 वर्षापूर्वी 2019च्या 7 जुलैला माझी शेवटची भेट त्यांच्या वयाच्या 91व्या वर्षी झाली आणि त्यावेळेला त्यांच्याशी बोलत असताना झालं काय, उद्धव ठाकरे त्यांनी मला सांगितलं की बाळासाहेबांच्या आठवणी काही असतील तर त्यांच्याकडनं घेऊन या म्हणून मी दीदींना विचारलं, त्यांच्याकडे गेलो आणि गेल्यानंतर त्या म्हटल्या की मला असं कळलं तुमचा रिंगटोन फोनचा तो माझा त्यांच्याच गाण्याचा आहे, मदन मोहनचं गाणं आहे. तर म्हटलं मदन मोहन तुमच्या आवडते का? ते म्हटले सगळेच रे. तरी म्हटलं चॅलेंज कोणाचं? तर म्हणे सज्जाद हुसेन, मदन मोहन आणि माझा भाऊ पंडित हृदयनाथ मंगेशकर ह्या सगळ्यांचंच म्हणायला कस लागतो आमचा. त्यांनी मदन मोहनच्या गाण्याची मूळ चीज त्यांना आठवली आणि त्यांनी 90 ओलांडलेली असताना ती चीज त्यांच्या घरामध्ये गेलेलो असताना, ठाकरेंच्या आठवणी गोळा करायला गेलेलो असताना ती म्हणून दाखवली. त्या वयातला सुद्धा त्यांचा आवाज मला आजही म्हणजे इथे रुजलेला आहे. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.